नमस्कार, मी मनोहर इनामे सर। सर्वप्रथम माझ्या मनोहर इनामे सर या युट्यूब चॅनल वर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे। चला हसत खेळत इंग्रजी शिकूया आणि सलग 100 लेक्चर मी मागच्या 5 दिवसापासून सुरुवात केलेले, आजचा आपला 6वा भाग आहे। आणि या उन्हाळ्यामध्ये आपल्याला इंग्रजीवरती कमांड मिळवायची आहे आणि इंग्रजी आपल्याला शिकायची आहे। शिकायची आहे म्हणजे नेमकं काय, तर इंग्रजी आपल्याला आपली इच्छा आहे ती इंग्रजी आपल्याला बोलता आली पाहिजे, पण त्या अगोदर काही बेसिक गोष्टी असतात त्या पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला इंग्रजी बोलता येऊ शकत नाही। त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे बेसिक गोष्टी म्हणजे काय, तर त्या ठिकाणी प्रत्येक शब्दाचा अर्थ माहित होणे, आणि प्रत्येक शब्दाचा अर्थ माहिती झाल्यानंतरच आपल्याला वाक्याचा अर्थ, परिणामी पॅराग्राफचा अर्थ, पूर्ण आशयाचा अर्थ, आणि मग त्यावेळेस आपल्याला सगळा इंग्लिशचा अर्थ आपल्याला समजतो, आणि त्यानंतर मग बोलण्याचा भाग, तर बोलायचं कसं, वाक्याची रचना कशी करायची, तर हे सगळा बेस पक्का झाल्यानंतर आपण ते सुद्धा लेक्चर त्या ठिकाणी घेणार आहे। मग ठीक आहे, चला तर आता आपण अगोदर आपले शब्दार्थ पक्के करूया। आणि आजचा हा आपला 6वा भाग आहे। या अगोदर 50 शब्द, त्या 50 शब्दाचे मराठीतून अर्थ, त्या 50 शब्दाचा परत वाक्यात वापर, आणि त्या वाक्यात येणारे 5-6 शब्दार्थ वेगळे, म्हणजे 50 × 6 शब्दार्थ जरी वेगळे असले तरी आतापर्यंत 300 शब्दार्थ आपले मागच्या 5 भागामध्ये झालेले। म्हणजे विचार करा तुम्ही, सलग 100 लेक्चर मध्ये आपले तब्बल 6000 शब्दार्थ आपले होणार आहे। ठीक आहे, तर आता चला तर जास्त वेळ न घालता आपण आजच्या पुढच्या शब्दार्थाला सुरुवात करणार आहे। तत्पूर्वी मी आपल्या सगळ्यांना नक्कीच विनंती करतो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा। तुम्हाला जसा फायदा होतोय इतरांनाही शेअर करा, 100% इतरांनाही शेअर करून सहकार्य करा, आणि आपल्या जवळचा शिक्षक आहे असं समजून आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा। आता आपण आजच्या शब्दाला सुरुवात करूया। आजचे महत्वाचे 10 शब्द घेतलेले आहे आणि काही शब्द सोपे काही शब्द अवघड अशा पद्धतीने आपली लेक्चरची रचना असेल, आणि शेवटपर्यंत आपले भरपूर शब्दार्थ होणार आहे आपल्या सगळ्याला माहिती। आजचा पहिला शब्द आपला LORD, आजचा पहिला शब्द आपला LORD, लॉर्ड। लॉर्ड म्हणजे काय रे, तर लॉर्ड म्हणजे देव, ईश्वर। यालाच दुसरा शब्द आहे पहा गॉड असं पण म्हणतात। लॉर्ड शब्द वापरले, लॉर्ड म्हणजे देव, ईश्वर, बरोबर। ठीक आहे, मग आता याच्यावरती एक वाक्य आहे, वाक्य बनवलेलं आहे लॉर्ड शब्दाचा वाक्यात वापर करून वाक्य तयार केलेलं आहे। प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड, काय प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड, या वाक्याचा अर्थ काय होतो, का कृपया देवा माझे काय करा तुम्ही, डोळे उघडा। कृपया देवा माझे तुम्ही डोळे उघडा, डोळे उघडा म्हणजे आपण डोळे बंद केलेले आणि देव येऊन डोळे उघडणार आहे असं काही का नाही, तर त्याच्या पाठीमागचा अर्थ असा होतो की देवा मला चांगलं काय आणि वाईट काय याची दृष्टी दे, बरोबर। ठीक आहे, मग लॉर्ड म्हणजे काय, देव। प्लीज म्हणजे कृपया, ओपन अप म्हणजे उघडणे, माय आईज म्हणजे माझे डोळे। ठीक आहे, आणि डिअर म्हणजे आपल्यासाठी, डिअर म्हणजे प्रिय, प्रिय देवा, है की नाही, आपल्यासाठी देव जवळचा आहे असं म्हणून ते वाक्य तयार केलेलं आहे। ठीक आहे, त्यानंतर पुढचं वाक्य आपलं, पुढचा शब्द आहे आपला CORAGE, करेज। करेज म्हणजे काय रे, करेज म्हणजे धाडस, करेज म्हणजे धाडस। मग याच्यावरून एक वाक्य, धाडस म्हणजे काय वेगळं सांगण्याची गरज नाही, आपण करेज त्याला डेअरिंग शब्द पण आहे पहा दुसरा, ऐक नाही, तर शो द करेज टू रिस्क समथिंग। हा, तर तुम्हाला काहीतरी नवीन गोष्ट करायची असेल किंवा काहीतरी नवीन गोष्ट शिकायची असेल तर तुम्हाला त्यासाठी धाडस दाखवावंच लागेल। शो द करेज टू रिस्क समथिंग, समथिंग म्हणजे काहीतरी, टू रिस्क म्हणजे त्या ठिकाणी आव्हान घ्यायचंय, रिस्क म्हणजे आव्हान घेणे आपण ज्याला म्हणू शकतो, करेज म्हणजे धाडस, आणि शो म्हणजे दाखवणे। बघा तुम्ही, म्हणजे एक शब्द बघत असताना वाक्यात आपल्याला 1, 2, 3, 4 आणि 4-5 शब्दार्थाचे मराठीतून अर्थ सुद्धा कळाले। ठीक आहे, त्यानंतर पुढचा शब्द आहे आपला पार्टनरशिप, PARTNERSHIP, पार्टनरशिप शब्द आहे पा, आपल्या सगळ्यांच्या म्हणजे परिचयाचा शब्द आहे पार्टनरशिप, म्हणजे काय, त्याला मराठीतून म्हणतात भागीदारी, भागीदारी, ऐक नाही, भागीदारी, त्या ठिकाणी दोन व्यक्ती असतात, दोन व्यक्तीची समान भागीदारी असेल त्याला पार्टनरशिप म्हणतात। आपण कुठल्याही व्यवसायामध्ये सुद्धा असेल त्याला, आपण व्यवसायामध्ये दोन मित्र एकत्र येऊन कुठला व्यवसाय टाकत असेल तर त्यालाही पार्टनरशिप
म्हणतात पार्टनरशिप म्हणजे काय मराठीतून त्याला म्हणतो आपण भागीदारी भाग म्हणजे भागात अर्धा हिस्सा किंवा जेवढे काही पार्टनर आहेत त्याच्यात समसमान हिस्सा असं आपण म्हणू शकतो त्याला म्हणतात भागीदारी. मग याच्यावरून एक वाक्य टाकलेले आहे मी इथं इंडिया विन द मॅच हेल्प बाय द पार्टनरशिप ऑफ विराट अँड रोहित म्हणजे भारताने सामना जिंकला किंवा भारताने सामना जिंकला ठीक आहे विन विनच्या ऐवजी या ठिकाणी वन पण घेऊ शकतो मी इंडिया वन द मॅच हेल्प बाय द पार्टनरशिप ऑफ विराट अँड रोहित म्हणजे काय विराट आणि रोहितच्या विराट आणि रोहितच्या पार्टनरशिपमुळे म्हणजे दोघांच्या भागीदारीमुळे भारताने काय जिंकला सामना जिंकला ठीक आहे मॅच मध्ये सामना इंडिया म्हणजे काय वेगळं सांगण्याची गरज नाही आपला भारत बरोबर ठीक आहे विन म्हणजे जिंकणे हेल्प म्हणजे मदतीने त्यांच्या भागीदारीच्या मदतीने बाय म्हणजे कडून त्याच्यानंतर पार्टनरशिप म्हणजे भागीदारी ठीक आहे म्हणजे पहा एक दोन तीन चार पाच सहा या वाक्यामध्ये आपल्याला सहा शब्दाचे अर्थ मराठीतून आपल्याला कळाले ठीक आहे त्यानंतर पुढचा शब्द आहे आपला कलेक्ट सी ओ डबल एल ई सी टी कलेक्ट म्हणजे काय रे कलेक्ट म्हणजे गोळा करणे कलेक्ट म्हणजे गोळा करणे ठीक आहे मग आता याच्यावरून एक वाक्य द टीचर कलेक्ट ऑल प्रोजेक्ट द टीचर कलेक्ट ऑल प्रोजेक्ट पुढे आपण म्हणू शकतो गिवन बाय स्टुडंट जे विद्यार्थ्यांना दिले होते ते त्या ठिकाणी शिक्षकांनी काय केले सर्व प्रोजेक्ट म्हणजे प्रकल्प जमा केले मग कलेक्ट म्हणजे काय तर त्या ठिकाणी गोळा करणे जमा करणे प्रोजेक्ट म्हणजे प्रकल्प आणि टीचर म्हणजे शिक्षक हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही ऑल म्हणजे सर्व ऑल म्हणजे सर्व ठीक आहे त्यानंतर पुढचा शब्द आहे आपला ए डबल टी आर ए सी टी आय ओ एन अट्रॅक्शन अट्रॅक्शन म्हणजे काय आकर्षण अट्रॅक्शन म्हणजे काय आकर्षण आकर्षण म्हणजे एक प्रकारची आपल्याला एक भावना आहे आपली किंवा जाणीव होती काहीतरी अट्रॅक्ट होत आहे आपल्याला समोरून आपल्याला एखादी मोहक गोष्ट दिसली का आपलं तिकडं लक्ष जातं बरोबर त्या गोष्टीला आपण काय म्हणतो आकर्षण म्हणजेच इंग्रजीमध्ये अट्रॅक्शन असा शब्द आहे त्याला ठीक आहे आता मी याच्यावरून एक वाक्य तयार केलंय द टीव्ही इज द सेंटर ऑफ अट्रॅक्शन इन माय हाऊस म्हणजे काय रे तर माझ्या घराचं आकर्षणाचा केंद्रबिंदू सेंटर म्हणजे मध्यबिंदू केंद्रबिंदू किंवा केंद्र तर काय आहे टीव्ही आहे आता हे वाक्य त्या ठिकाणी तयार केलेलं आहे माझ्या घराच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू काय आहे टीव्ही आहे सेंटर म्हणजे मध्यबिंदू केंद्रबिंदू अट्रॅक्शन म्हणजे आकर्षण त्याच्यानंतर हाऊस म्हणजे घर माय म्हणजे माझे इन म्हणजे मध्य ठीक आहे तर अशा पद्धतीने अट्रॅक्शन शब्दाचा आपण वाक्यात उपयोग करून वाक्य तयार केलेलं आहे त्यानंतर पुढचा शब्द आहे आपला एस ए ई डबल एस ए वाय एस ए म्हणजे निबंध एस ए म्हणजे काय निबंध द स्टुडंट्स रोट एसे इन अ स्कूल म्हणजे काय रे तर विद्यार्थ्यांनी शाळेत काय लिहिला निबंध लिहिला ठीक आहे रोट म्हणजे लिहिणे एसे म्हणजे निबंध स्कूल म्हणजे शाळा स्टुडंट्स म्हणजे विद्यार्थी ठीक आहे म्हणजे बघा तुम्ही आपल्या या 10 मिनिटाच्या लेक्चर मध्ये आपले किती शब्दार्थ आपल्या परिचयाचे होऊ राहिले आणि असेच आपण सलग जर पूर्ण लेक्चर 100 लेक्चर जर बघू शकलो करू शकलो तर मला तरी वाटतं की बऱ्यापैकी आपल्याला शब्दार्थावरती पकड असल्यामुळे इंग्रजी आपल्याला सहज आणि सोपी वाटून जाईल ठीक आहे त्यानंतर आजचा पुढचा शब्द आहे आपला सातवा पी ओ डबल एल यू टी आय ओ एन पोल्युशन याला म्हणतात मराठीतून प्रदूषण मराठीतून काय म्हणतात याला प्रदूषण मग प्रदूषण म्हणजे नेमकं काय रे दूषित वातावरण सरळ सरळ त्याचा अर्थ होतो ठीक आहे आता पोल्युशन इज द बिग प्रॉब्लेम ऑफ कंट्री म्हणजे काय की पोल्युशन प्रदूषण हे प्रदूषण ही काय एक प्रकारची मोठी समस्या बिग प्रॉब्लेम म्हणजे काय मोठी समस्या कंट्री मध्ये देश म्हणजे देश प्रदूषण ही देशाची एक मोठी समस्या आहे ठीक आहे असा या वाक्याचा अर्थ होतो ठीक आहे बिग म्हणजे मोठी प्रॉब्लेम म्हणजे समस्या कंट्री म्हणजे देश आणि पोल्युशन म्हणजे प्रदूषण ठीक आहे त्यानंतर आजचा पुढचा शब्द आहे डिक्रीज डी ई सी आर ई ए एस ई डिक्रीज म्हणजे काय कमी होणे डिक्रीज म्हणजे काय कमी होणे
मग कमी होने कमी होने म्हणजे काय एखादी गोष्ट उतरत्या क्रमाने जर दाखवायची असेल तरी आपण डिक्रीज म्हणतो ठीक आहे. मग द टेम्परेचर इज डिक्रीज नावाडेज. आता मी या ठिकाणी वाक्य घेतलेलं आहे तसं तर हे वाक्य म्हणजे सध्याचे सिच्युएशनच्या ऑपोजिट आहे पण वाक्य दिलं मी तुम्हाला समजा काय द टेम्परेचर इज डिक्रीज नावाडेज. हल्लीच्या दिवसात आजकालच्या दिवसात आत्ताच्या दिवसात तापमान काय झालेलं आहे कमी होत आहे. तसं तर तापमान कमी नव्हतं राहिलं तर उन्हाळ्या दिवशी तापमान वाढ राहिलं पण वाक्य घेतलं आपण ठीक आहे नो मेन्शन त्याच्यामध्ये काय हरकत नाही ठीक आहे. मग टेम्परेचर म्हणजे तापमान डिक्रीज म्हणजे कमी होणे नावाडेज म्हणजे आत्ताच्या दिवसात हल्लीच्या दिवसात ठीक आहे. तशा पद्धतीने आपल्याला महत्वपूर्ण शब्दाचे अर्थ आपल्याला मराठीतून कळू राहिलेले. त्यानंतर पुढचा शब्द डिक्रीजच्याच ऑपोजिट आहे पा इन्क्रीज आय एन सी आर ई एस ई ई एस ई इन्क्रीज. इन्क्रीज म्हणजे काय रे जर डिक्रीज म्हणजे कमी होणे तर इन्क्रीज म्हणजे वाढणे हा फरक लक्षात ठेवा. इन्क्रीज म्हणजे वाढणे. द हॉलिडेज आर इन्क्रीज इन स्कूल म्हणजे काय शाळेमध्ये सुट्ट्यांचे दिवस वाढले. शाळेमध्ये सुट्ट्यांचे दिवस वाढले ठीक आहे. तर इन्क्रीज म्हणजे वाढणे स्कूल म्हणजे शाळा इन म्हणजे मध्ये हॉलिडेज म्हणजे सुट्टीचे दिवस आहे की नाही. त्याच्यानंतर आजचा शेवटचा शब्द आहे आपला बर्ड्स अँड ऍनिमल्स. बर्ड्स अँड ऍनिमल बर्ड्स म्हणजे लहानपणापासून आपल्याला माहिती बर्ड्स म्हणजे काय म्हणून बर्ड्स म्हणजे पक्षी आणि ऍनिमल ऍनिमल म्हणजे काय प्राणी. ऍनिमल म्हणजे काय प्राणी. मग या दोन्ही शब्दाचा वापर करून एक वाक्य तयार केलेलं मी द बर्ड्स अँड ऍनिमल इज द पार्ट ऑफ नेचर म्हणजे काय पक्षी आणि प्राणी हे निसर्गाचाच एक भाग आहे. नेचर म्हणजे निसर्ग पार्ट म्हणजे भाग. पार्ट हा शब्द या अगोदरच्या पाठीमागच्या लेक्चरला येऊन गेला लक्षात ठेवा. ऍनिमल म्हणजे प्राणी बर्ड्स म्हणजे पक्षी अँड म्हणजे काय आणि दोन शब्द दोन वाक्याला जोडण्यासाठी आपण इंग्लिशमध्ये अँडचा वापर करतो हे सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो किती सहज आणि सोप्या पद्धतीने फक्त आणि फक्त रोज 10 ते 12 मिनिटं देऊन आपले दररोज 10 शब्दार्थ त्याचे मराठीतून अर्थ आणि विशेषतः त्या ठिकाणी त्याचे वाक्यात उपयोग करून सुद्धा त्या ठिकाणी काय आहे आपल्याला त्याचे पण मराठीतून अर्थ आपल्या या लेक्चरच्या माध्यमातून शिकायला मिळतात. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की यातून इंग्रजी तुमची सुधार म्हणजे खरंच सुधारेल का इंग्रजी त्या ठिकाणी आम्हाला बोलता येईल का. तर तुम्हाला सांगितलेलं आहे का कुठलीही बिल्डिंग डायरेक्ट उभारात नसती त्यासाठी पाया पक्का करावा लागतो. मग इंग्रजीचा पाया पक्का करण्याचं काम जर खऱ्या अर्थाने कोणतं होत असेल तर ते म्हणजे शब्दार्थ. शब्दार्थावरती पकड असली शब्द माहिती असले का आपला बेस पक्का त्यानंतर काय फक्त वाक्यरचना आहे. मग वाक्यरचना करायला जमली मग तिथून पुढे काय फक्त सराव आहे आणि सराव झाला की इंग्लिश बोलता आली संपला विषय. दुसरं काय क्रिकेट मधले कॉमेंटेटर बोलतात पा है की नाही ते कॉमेंट्री करतात इंग्लिश मधून त्यांचं काय झालेलं आहे अगोदर बेसिक शब्दावरती पकड झालेली त्यानंतर त्यांना वाक्य रचना जमली आणि त्याच्यानंतर त्यांचा सराव झालेला आहे. वारंवार म्हणजे अनेक प्रकारच्या मॅचेस मध्ये ते बोलायला लागले आणि म्हणून त्यांची सहजरित्या त्यांना इंग्रजी बोलता येऊ लागली. तुम्हालाही इंग्रजी बोलता येऊ शकते पण कधी अगोदर बेस पक्का करूया नंतर आपण वाक्यरचना समजून घेऊ आणि नंतर आपण सराव करून घेऊ आणि हळूहळू त्या ठिकाणी आपली इंग्रजी पक्की होणार म्हणजे होणारच. आणि या उन्हाळ्यामध्ये आपला तो निर्धाराचे या उन्हाळ्यामध्ये बाकी काही हो ना हो पण हा पण इंग्रजी आपली मात्र काय करणार आहे पक्की करणार आहे. मित्रांनो फक्त रोज आपण इतर भरपूर ठिकाणी वेळ देतो आणि अनेक प्रकारच्या नानाविध गोष्टी करतो रोजचा 10 मिनिटं वेळ दिला तर 100% तुमची ज्यांची मनापासून इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे तुमचं स्वप्न पूर्ण होईल यात काही शंका नाही. वेळ देऊन बघत चला. नक्कीच आपण जर चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही तुमचा जसा फायदा होतो तुमचे मित्र नातेवाईक मैत्रीण सर्व इतर जेवढे काही व्यक्ती त्या सगळ्यांपर्यंत माझं चॅनल त्या ठिकाणी शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करा लावा. आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भाग 7 पुढचा उद्याच्याला होईल आणि उद्या नवीन शब्द घेऊन मी परत तुमच्या समोर तुमच्या सेवेत हजर राहील. आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.